नमस्कार, विजयदीप न्यूजमध्ये आपले स्वागत। धरण अपडेट अचूक माहितीसाठी आमचा चॅनल सबस्क्राइब करा। आज सोमवार 9 ऑक्टोबर सकाळचे उजनी धरण व नीरा खोरे अपडेट। भीमा खोऱ्यात पावसाची पूर्णतः उघडीप। सोलापूर जिल्ह्यासाठी वरदायनी समजल्या जाणाऱ्या उजनीत येणारी पाण्याची आवक जवळपास पूर्णतः घटली। त्यामुळे उजनीच्या पाणीसाठ्यात होणारी वाढ थांबल्यात जमा आहे, तर धरण कसेबसे 60% होण्याची शक्यता आहे। सकाळी 6च्या उजनी धरण अहवालानुसार उजनीची पाणी पातळी 494.860 मीटर, एकूण पाणीसाठा 2711.77 दशलक्ष घनमीटर म्हणजेच 95.75 टीएमसी। त्यापैकी उपयुक्त पाणीसाठा 908.96 दशलक्ष घनमीटर म्हणजेच 32.10 टीएमसी असून धरण टक्केवारी 59.91% झाली। उजनीत दौंड येथून केवळ 2188 क्युसेक्सने पाण्याची आवक सुरू आहे। दुसरीकडे नीरा खोऱ्यात देखील पाऊस नसल्याने नीरा खोऱ्यातील परिस्थिती देखील चिंताजनक असून नीरा खोऱ्यातील 4 पैकी केवळ भाटघर व नीरा देवघर ही 2 धरणे यावर्षी कशीबशी भरली। सध्या नीरा खोऱ्यातील धरणात येणारी पाण्याची आवक पूर्णतः बंद झाली। अद्यापही वीर व गुंजवणी धरणे भरली नाहीत। 5 ऑक्टोबर रोजी 72% असलेल्या वीर धरणातील पाण्याची टक्केवारी पुन्हा कमी होऊ लागली। सकाळच्या नीरा खोरे अहवालानुसार भाटघर 100% उपयुक्त पाणीसाठा 23.50 टीएमसी, नीरा देवघर 100% उपयुक्त पाणीसाठा 11.72 टीएमसी, वीर 69.79% उपयुक्त पाणीसाठा 6.56 टीएमसी, तसेच गुंजवणी 97.57% उपयुक्त पाणीसाठा 3.7 टीएमसी आहे।